आयुर्वेद हा हिंदुस्थानातून नव्हे संपूर्ण जगात त्याची झाली पाहिजे. आज प्रत्येक देशातून मागणी येत आहे. आम्ही जवळजवळ या वर्षभरात 5-6 MOU केले, एग्रीमेंट केले की आपलं आयुर्वेदाचं हे आपण तिथून युनिव्हर्सिटीमध्ये चेअर्स आपल्याला मिळाल्या. अशी लोकांचा खूप डिमांड आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आणि त्यामुळे आपल्याला खूप पुढं जायचं आहे. त्यामुळे हे कोणाच्या बळावर आम्ही करणार की आज तुमच्यासारखे लोकांनी त्या आयुर्वेदाचा दिवा तेवत ठेवला गेल्या काही वर्षामुळे आणि म्हणून परत ह्या एका लहानशा दिव्यामुळे एक मोठा प्रकाश ह्याच्यापुढे आयुर्वेदाच्या माध्यमातून जगाला आपण दाखवायला पुढं सरसावलो आहे. त्यामुळे तुमचे परिश्रम, तुमचं सहकार्य, डॉक्टरांची प्रॅक्टिस, आयुर्वेदा काय आहे आपल्या या सगळ्या याच्यातून आपण प्रत्यक्ष लोकांपुढे आयुर्वेदा काय हे निश्चितपणे लोकांना दाखवून देणार आहोत. आणि तुम्ही जेवढं कार्य कराल, तुम्ही जेवढं आयुर्वेदाला सहकार्य कराल त्याच याच्यातून आयुर्वेदा पुढे जाणार आहे. आजच्या दिनी, आजच्या या शुभदिनी आपण सगळे आपण एक शपथ घेऊया की आयुर्वेदा हे जगाचं कल्याण करण्यासाठी ही देवाची देणगी आहे. ती आपण सर्वांपर्यंत पोहोचून सगळ्यांना कुठेतरी निरोगी बनवून हा आपला देश, संपूर्ण जग आपण चांगला आणि स्वस्थ करण्यासाठी प्रयत्न करूया असं मला वाटतं. आणि आपण जर ठरवाल तर निश्चितपणे हे होऊ शकतं असा माझा पूर्ण विश्वास आहे. मी रोगी चढ जावपे बरे, हॉस्पिटलाक चढ आसत ते बरे, दोतोर चढ आसत बरे, फार्मासी चढ आसा वखदां खावप चढ बरी, की रोगी ना जावप बरे तेजेर आमी विचार करपाक जाय. आनी हेजेर आमी विचार करीत ना रोगी वाडत रावतले, फार्मासी वाडत रावतले. हो वखदां विकपाचो धंदो हा तो मोठ्या प्रमाणात वाडत रावतलो. आमकां कितें जाय ते आमी विचार करपाक जाय आनी तेजें एक मूळ कारण सोदून काडलें. हें कारण म्हणजे आमी निसर्गा कडसून पयस जाल्या. आमी मूळ शेतकरी लोक, हांव धरून शेतकरी लोक आमी शेतान काम करताले, अन्न पिकयताले, हांगाचो घाम काडटाले, ते आयज आमी करिना.